फायनली हे मास्क चेहऱ्यावरती आता ॲडजस्ट झालंय. नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्याशी शेअर करणार आहे एका शीट मास्कचा रिव्ह्यू. तर हा आहे गार्नियरचा व्हिटॅमिन सी सिरम मास्क. ह्याच्यात व्हिटॅमिन सी प्लस लेमन असं इथे लिहिलं आहे. त्यानंतर ब्राईटेड डल स्किन अँड स्पॉट. तर जी डल स्किन असते त्याला ब्राईट करण्यासाठी, तसंच हायड्रेट करण्यासाठी हा मास्क उपयोगात येतो. आता बऱ्याचदा आपण फेशियल करत असतो, पण फेशियलला वेळ जास्त लागतो आणि तसंच पैसेसुद्धा फेशियलसाठी खूप जास्त द्यावे लागतात. तर हा मास्क अगदी इन्स्टंट ग्लो हवा असेल तर त्याच्यासाठी वापरतात. तर हा मास्क लावल्यानंतर एक 15 मिनिटं तसाच ठेवायचा आणि त्यानंतर तो काढून टाकायचा आणि जे सिरम चेहऱ्याला लागलेलं असेल तर त्याचीच मसाज करायची, म्हणजे ते सिरम आपल्या स्किनमध्ये ॲब्झॉर्ब होतं. तर अशी याची प्रोसिजर इथे दिलेली आहे पॅकवरती. हा जो मास्क आहे हा 99 रुपीजचा आहे, म्हणजे 99 रुपयाचा. आणि हा मला डीमार्टमध्ये थोडंफार डिस्काउंट आपल्याला मिळून जातो. तर डीमार्टमध्ये मला हा काहीतरी 66 ते 69 ह्या रेंजमध्ये मिळाला आहे. तर मी आतापर्यंत कुठल्याच शीट मास्क वापरलेला नाही आहे, त्यामुळे मी पहिल्यांदा हा वापरून पाहते. हा वापरण्यापूर्वी मी बरेचसे यूट्यूब व्हिडिओसुद्धा पाहिले की कसा वापरतात किंवा कधी वापरतात. तर जसं की यूट्यूबवरती बऱ्याच जणांनी जे इन्स्ट्रक्शन दिले त्यानुसार आणि ह्या मास्कवरती जे मागे लिहिलं आहे त्याप्रमाणे मी हा आता वापरून पाहणार आहे. आणि हा वापरताना म्हटलं याचा रिव्ह्यू पण तुमच्याशी शेअर करावा, म्हणजे एक ज्याला आपण म्हणतो ना ऑनेस्ट रिव्ह्यू. कारण मी हा पहिल्यांदा वापरते आणि माझा जो काही अनुभव असेल तो मी आज तुमच्याशी शेअर करणार आहे. चला तर मग बघूया आता हा मास्क कसा वापरायचा ते. त्याआधी ह्या मास्कवरती लिहिलेलं आहे की 15 मिनिटाच्या यूजनंतर, म्हणजे आफ्टर 15 मिनिट स्किन ही ब्राईट होते, हायड्रेट होते आणि मिल्की स्मूथ अशी होते. आणि तसंच एका आठवड्याच्या यूजनंतर स्किन रेडियंट आणि ग्लो करतं आणि तसंच जे डार्क स्पॉट असतात तर ते रिड्यूस करतं. चला तर मग बघूया आता हा मास्क चेहऱ्यावर लावल्यानंतर चेहरा कसा होतोय ते. तर सगळ्यात आधी मास्क आपण काढू. हे काढतानाच याच्यात बरंचसं सिरम दिसतंय. हे पहा, तुम्हाला दिसत असेल असं व्हाईट कलरचं आपलं कंडिशनर असतं ना त्या पद्धतीचं सिरम इथे मला हाताला लागतंय. तर हा मास्क वापरण्यापूर्वी चेहरा आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. आता मी चेहरा तर धुवून घेतला आहे, फक्त मी केस आता थोडे वर बांधून घेते आणि मग हा मास्क तुम्हाला लावून दाखवते. तर आता हा जो मास्क आहे हा मी चेहऱ्यावर अप्लाय करून दाखवते. त्याआधी हा मास्क आपण बाहेर काढून बघू. तर बरंचसं क्रीम याच्या आतमध्ये आहे. एक बॉटल सिरम एवढं क्रीम म्हणजे सिरम याच्यामध्ये असतं. हे सुद्धा या पॅकवर लिहिलं आहे. आणि हा पहा, हा मास्क असा खूप जास्त ओलसर असतो. बघू आता याला कसं लावतात ते. आता याची कुठली बाजू पुढून, म्हणजे कुठली बाजू चेहऱ्याला लावायची हे काही माहीत नाही. हे डायरेक्ट मी आता लावते. अशा पद्धतीने भूतासारखं दिसणार हे मास्क. बरं झालं माझी मुलगी घरी नाहीये, नाहीतर ती घाबरलीच असते. बरंच मोठं असं मास्क आहे हे. अशा पद्धतीने हे चेहऱ्यावर ॲडजस्ट करायचं. फायनली हे मास्क चेहऱ्यावरती आता ॲडजस्ट झालंय. तर अशा पद्धतीने मी थोडंसं मसाज करते. मसाज म्हणजे हा जो मास्क आहे तो फक्त मी ॲडजस्ट करते. आता 15 मिनिटं हा मास्क असाच ठेवायचा आहे. आता वाजले 11:15. 12 वाजेपर्यंत मी हा मास्क आता असाच ठेवणार आहे.
आणि तसंच ह्याच्यात सुद्धा अजून खूप जास्त सिरम शिल्लक आहे. तर हे जे सिरम आहे हे गळ्याला लावून घ्यायचं किंवा हाताला लावलं तरी चालेल. हे पहा, खूप जास्त सिरम त्याच्यात शिल्लक आहे. ते मी अशा पद्धतीने गळ्याला लावून घेते. म्हणजे गळ्याला पण ह्याची मसाज होऊन जाईल. आणि अजून जे सिरम शिल्लक असेल तर ते आपण हातांवरती यूज करू शकतो. हातांची स्किन सुद्धा छान हायड्रेट होईल. हा शीट मास्क लावल्यानंतर एक तर म्हणजे खूप छान रिलॅक्स वाटतंय, कारण हा शीट मास्क हे जे सिरम आहे ते छान मस्त थंड आणि स्किनला रिलॅक्स करतंय. तर आता 15 मिनिटानंतर आपण हा मास्क काढून घेऊ. तर आता 15 ते 20 मिनिटं झालेत. आता हा शीट मास्क मी काढून घेते. हा शीट मास्क आपल्याला वन टाइम यूज करायचा असतो, त्यामुळे आता हा नंतर वापरता येणार नाही. पण हे चेहऱ्यावरती जे जास्तीचं सिरम आता राहिलं आहे, तर याची आपण मसाज करून घ्यायची अशा पद्धतीने. जोपर्यंत हे जे सिरम आहे हे आपल्या स्किनमध्ये ॲब्झॉर्ब होत नाही, तोपर्यंत आपल्याला याची मसाज करून घ्यायची. खूप छान रिलॅक्स वाटतंय. तर आता शीट मास्क काढून झाल्यानंतर मी मसाज करून घेतलाय आणि तुम्ही बघू शकताय स्किन खूप छान झाली आहे, हायड्रेट झाली आहे. आणि तसंच चेहऱ्यावरती ग्लो आलाय. स्किन जी आहे ती खूप छान हायड्रेट झाली आहे आणि चेहरासुद्धा आधीपेक्षा भरपूर छान वाटतोय. तर असा होता ह्या शीट मास्कचा रिव्ह्यू. तर हा जो शीट मास्क होता, मी याआधी कुठलाही शीट मास्क वापरला नव्हता आणि फेशियल करून सुद्धा मला म्हणजे मी अगदी कोरोनाच्या आधी फेशियल वगैरे केलं असेल. एरवी मी घरी थोडंफार स्किन केअर करते, पण खूप जास्त असं करायला तेवढा वेळ नसतो. पण आज हा शीट मास्क लावून खरंच म्हणजे स्किन बऱ्यापैकी छान झालेली आहे आणि हायड्रेट झाली आहे मेन म्हणजे, आणि ग्लोविंगसुद्धा दिसते. तर तुम्हाला जर इन्स्टंट ग्लो हवा असेल तर तुम्ही हा जो शीट मास्क आहे हा यूज करू शकतात. खूप जास्त म्हणजे जसं आपण अगदी इन्स्टंट ग्लो तिथे लिहिलेला असतो, तर तेवढं आपण खूप जास्त अपेक्षा करू शकत नाही. पण छान जे इन्स्टंट आपल्याला कुठे कार्यक्रमाला जायचं आहे आणि तेव्हा आपल्याला फेशियल वगैरे करायला वेळ नाही आहे, तर आपण नक्कीच हा शीट मास्क जो आहे तो यूज करू शकतो. तर मग तुम्हाला कसा वाटला आजचा व्हिडिओ मला कमेंटमध्ये जरूर कळवा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.